आतापर्यंतचा प्रवास कसा होता? तर आत्ता आम्ही जवळपास 1200 एपिसोड कंप्लीट केलेले आहेत आणि लवकरच 1300 एपिसोडचा टप्पा आम्ही पार पाडतो आहे. तर या प्रवासात खूप काही शिकायला मिळालं. लोकांचं खूप प्रेम मिळालं. लोकांच्या खूप घराघरात पोहोचलो. ॲक्च्युली एक कलाकार म्हणून स्वतःला सिद्ध करायचा एक चान्स मिळाला आणि त्या कसोटीवर खरं उतरण्याचा एक प्रयत्न चालू आहे या या प्रवासातून. आणि खूप चांगला प्रवास, खूप काही शिकायला मिळालं. मला तसं खूप साऱ्या प्रतिक्रिया आल्यात, पण मी इथे शूट करत होतो आणि मला फोन आले होते 1-2 की आम्ही आता आदमापूरमध्ये आहोत आणि आम्ही डोळे झाकले आणि हात जोडले की आम्हाला मामांच्या मूर्तीच्या इथे तुम्ही दिसताय. सो अशा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि खूप साऱ्या प्रतिक्रियाही अशा आल्या होत्या की आम्ही तुमच्यामध्ये मामांना बघतो आहे आणि तुमच्याकडे बघितलं की ती एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आमच्याकडे. सो खूप छान वाटतं अशा कमेंट्स आल्या किंवा अशा प्रतिक्रिया आल्या तर की तुम्ही जे काम करताय ते काम लोकांपर्यंत पोचतं आहे आणि लोक ते ॲक्सेप्ट करत आहेत. तर ती तुमच्या कामाची एक पोचपावती मिळते असं मला वाटतं. नेहमी होतं असं. म्हणजे लोक अक्षरशः पाया पडतात वगैरे. मला त्यावेळेस सुरुवातीला खूप ऑकवर्ड वाटायचं, पण त्यावेळेस काही लोकांनी मला समजावून सांगितलं की हा नमस्कार तुला नाही आहे, हा नमस्कार आहे तुझ्यातल्या बाळूमामांना. पण अशा खूप, म्हणजे मी बाहेर जिथेही जातो तिथे लोक सुमित म्हणून खूप कमी ओळखतात, बाळूमामा म्हणून जास्त ओळखतात. नाही, आत्ता आम्ही ॲक्च्युली निम्माही अध्याय, बाळूमामांचा जो ग्रंथ आहे तो निम्माही अजून संपलेला नाही आहे. अजून खूप साऱ्या कथा आहेत, खूप सारे प्रसंग आहेत जे त्यांच्या आयुष्यात घडले होते. ते आता तुम्हाला लवकरच आम्ही असं दाखवू. त्यामुळे तुम्ही बघत राहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं, कलर्स मराठीवर 7:30 वाजता. थँक्यू. थँक्यू.